तर इथे बघा दिवस तिसरा, परवा आम्ही बॅग घेतली आहे, पण इथे दिलला काय करतो माहिती आहे का, मी सवय लावतोय. बरोबर ना मी? बरोबर. काय सवय लावली पाहिजे? फिरवायची, जे बॅगेत तिला बसायची सवय पाहिजे ना ती. बघा आता जर सवय नाही लावली ना तिला की मग जाताना तिला मग एकदम हे होईल. अचानक काय झालं म्हणून आता 5-10 मिनिटं अशी टायमिंग वाढवणार. अजून जायला आम्हाला वेळ आहे, 10-15 दिवस आहेत आमच्याकडे, तर ते रोज 5-10 मिनिटं. आता सध्या इकडे फिरवते बघा. आता मम्मी तू कॅमेरा घे. घरातच फिरवतो. आता पहिला 5-10 मिनिटं इकडे फिरवले, आता इथे येतो बघा. असं त्यांना तिला सवय लावतोय. सवय लावायचं काम. आता इकडे नंतर उद्या परवा ना, उद्या परवा तिला खाली घेऊन जायला मी, म्हणजे तिला असं वाटतंय की आता आपण जर लगेच फिरून आपण घरी आलोय. बघा दिसतंय का तुम्हाला? पण दाखव त्यांना, दिसतंय का? दिसतंय. दिलूने तोंड लपवला. बाबू दिलूने तोंड लपवला. सर्वांना नमस्ते. तर आज बघा मी तुम्हाला एक सोपी रेसिपी दाखवणार आहे. आवाज येत असेल. सोपी रेसिपी म्हणजे कसली माहिती का, पण भरपूर फेमस आणि टेम्पटिंग रेसिपी आहे. ती आहे चिकन पेरी पेरी पॉपकॉर्न. पॉपकॉर्न ते पण चिकनचं, आणि त्याच्यात पेरी पेरी फ्लेवर. मला पेरी पेरी फ्लेवर भरपूर आवडतं. साहित्य भरपूर सोपं आहे, फक्त एक काहीतरी त्याच्यात ट्रिक आहे, ती जर तुम्हाला माहिती पडली तर ते पॉपकॉर्न एकदम क्रिस्पी होतील. तर त्यासाठी आपण जे जे साहित्य घेतलं ते इथे आहे. इथे आपल्याला लागणार आहे मीठ, पेरी पेरी मसाला. बघा ह्याच्याशिवाय ही रेसिपी होणार नाही. तर पेरी पेरी मसाला तुम्हाला लोकली कुठेही मिळेल. आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, आणि आपल्याला इकडे लागणार आहे व्हिनेगर. त्यासोबतच इकडे आपल्याला लागणार आहे मैदा, आणि इथे आपण चिकन चांगल्या प्रकारे धुवून घेतलेलं आहे आणि बोनलेस आहे. बघा हे सर्व बोनलेस पार्ट, आणि मी कधी पण बोनलेस ब्रेस्ट पीसचं न वापरता लेग पीसचं वापरतो, कारण ते तेवढं एकदम सॉफ्ट आणि टेंडर असतं. बघा रेसिपी एकदम सोपी आहे आणि कोणीही घरी बनवू शकतं. तर इकडे बघा आपण मीठ घेतलेलं आहे. तर मॅरिनेशनसाठी आपण थोडंसं मीठ घेणार आहे. बघा इकडे आपल्या अंदाजानुसार घ्यायचं, की आपल्याला माहिती पडलं पाहिजे की आपल्या चिकनला केवढं मीठ लागणार आहे. तर हे घेतलं आपण मीठ, ठीक आहे. त्यानंतर इथे आपली जी आलं लसणाची पेस्ट आहे ती आपण टाकतोय त्याच्यात. ओके, ही टाकली आपण आलं लसणाची पेस्ट. आणि त्यानंतर इथे बघा आपला पेरी पेरी मसाला आहे, तो आपण पूर्ण नाही टाकणार आहे. ह्याच्यात ट्रिक आहे की ह्याच्यातला आपल्याला थोडासा मसाला लास्टसाठी ठेवायचा आहे, आणि ते कुठे वापरायचं ते मी तुम्हाला दाखवतो. बघा थोडासा मसाला मी ठेवलेला आहे. ह्यात व्हिनेगर थोडंसं टाकतो आहे, म्हणजे थोडंसं त्याला एक चांगला फ्लेवर येतो, आणि या रेसिपीला ह्या गोष्टी लागतातच. बघा ओके, तर हे आपल्या सर्व गोष्टी ॲड झालेल्या आहेत. आता आपल्याला चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे चमच्याने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. बघा सर्वीकडे कोटिंग व्यवस्थित झाली पाहिजे, आणि आपण हे तसंच मॅरिनेट करायला आपण हे अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. म्हणजे कसं सर्व मसाला मीठ सर्व त्या चिकनला व्यवस्थित लागेल, आणि फ्राय करताना आपल्याला सर्व एकदम व्यवस्थित चव येईल सर्वांची. रेसिपी एकदम सोपी आहे, कोणीही घरी बसल्या बसल्या आरामात करू शकतो. तर बघा मॅरिनेट करणं हा आपल्या रेसिपीचा फर्स्ट पार्ट होता. आता आपण त्याच्या सेकंड पार्ट आणि लास्ट पार्टमध्ये जातोय. त्यासाठी इथे बघा आपण तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. त्यासोबतच इकडे आपण मैदा घेतला आहे. या मैद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. बघा इथे बघा आपलं तेल व्यवस्थित आपल्याला तापू द्यायचं आहे. मॅरिनेशन पण इकडे झालेलं आहे. मैद्यामध्ये पीठ टाकलेलं आहे. थोडंसं इकडे आपण आपला जो मसाला आहे पेरी पेरीचा तो ठेवलेला आहे. आणि आता जी ट्रिक आहे त्याच्याने ही रेसिपी जरा जास्त सक्सेसफुल होते ती इथे दाखवतो मी. त्यासाठी आपल्याला फ्रीजकडे जायला लागेल. इथे आपण जे बर्फ ठेवला आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. बघा बर्फ करायला, हे बघा हे बर्फ झालेला आहे इकडे. हे आपण घेतलेलं आहे बर्फ, आणि मी सर्व बर्फ ह्याच्यात काढून घेतो. बघा आता तर ट्रिक काही अशी आहे, इकडे आपल्याला घ्यायचं आहे बर्फाचं पाणी. इकडे दिसतंय हे सर्व बर्फ आहे बघा, ठीक आहे, आणि पाणी एकदम थंड आहे. तर सुरुवातीला आपल्याला जेवढं काही बघा हे मॅरिनेट करून तुम्ही आपल्या फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तो चमचा केला बाजूला. आता मला जेवढे लागणार आहेत म्हणजे जेवढं मी खाऊ शकतो
तेवढं मी या कोटिंगमध्ये करणार आहे बघा. कोट करणार आहे याला व्यवस्थित, म्हणजे जेवढे मला पाहिजे ना. आता मला तर असे मीडियम पीसेस जास्तच आवडतात बघा, मीडियम आणि स्मॉल पीसेस. तर तेवढे मी असं कोट करायला याच्यात घेतो आहे. आता मी सर्व कोट करून घेतो जेवढे मला पाहिजे, तोपर्यंत आपल्या इकडे तेलसुद्धा तापतो आहे. तर इथे बघा इथे आपल्याला बघा एक झारा घ्यायचा आहे. तेल पण आपलं तापलेला चांगला आपल्याला हीट करून घ्यायचं आहे तेल. आता जेवढे आपण ह्याच्यात पिठामध्ये जे घोललंय आपण सर्व, ते सर्व मी ह्याच्यात घेतो बघा. ओके, पिठातच धरते जरा. हा, पिठातच धरूया आपण. ते जाडते जरा. हा, म्हणजे कसं त्या ट्रिक मध्ये गेलं नाही पाहिजे. बरोबर. हे बघा मी झाडलं सर्व ते जेवढं होतं ते. म्हणजे एक झारा मी घेतलेला आहे. आता तो झारा मी या पाण्यात बुडवतोय बघा. म्हणजे ते जरा ना सोक करायचे ते. पाणी अजून घ्यायला पाहिजे. हा, पाणी थंड अजून लागणार आहे. काय ना, पाणी कमी असेल तर आपण त्याला अजून जरा पलटी करून. मेन ट्रिक हीच आहे की ते थंड पाण्यात ते जरा सोक झाले पाहिजे. बर्फाचं पाणी ना. बर्फाचं पाणी. हो, हे बघा झाले सोक. घरगुती आहे, जरा तुम्ही समजू शकता. सर्व आपल्याकडे साहित्य नसतं, सर्व त्या शेफवाल्यांकडे असतं, म्हणजे बनवणाऱ्यांकडे असतं ना. तर हेच आता जे ओलं झालंय तेच आपल्याला परत पिठात टाकायचं. म्हणजे ह्या टेक्निकने जे थंड पाण्यात आपण जे टाकतोय ना, त्या टेक्निकने ते जरा ना क्रिस्पी होतील. ओके, आता तेल पण आपलं टाकलेलं आहे. आता आपण टाइमपास न करता पटकन कोटिंग करून एक एक जसं कोट होतंय बघा. आता हा डबल कोटिंग झाला त्याला. बरोबर. इथे बघा तुम्हाला दिसतंय. येस, फक्त ही टेक्निक आहे बस, बाकी काही नाही. तर आता आपण ते तेलामध्ये आरामात सोडूया. भजी सारखं चाललंय बघा, भजी सारखं. या सर्वांनी पॉपकॉर्न खायला. चिकन पेरी पेरी पॉपकॉर्न. आज मला बोलत होता पप्पू तू बनवतेस काय, आज मला मूडच नाही, कारण मला रात्रभर झोप नाही लागली ना. मम्मीच्या झोप झालेली नाही प्रॉपर. झोप नाही झाली. नाही तर ही रेसिपी तुम्हाला मम्मीने बनवून दाखवली असती. आता आपल्याला चांगला कलर येईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत आणि मेन शिजेपर्यंत आपल्याला सर्व हे फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला कधीतरी असं चांगलं चटपटीत खायला वाटलं ना, मला तर तुम्ही आनाने करा. हे आपल्याला बाहेर जे ब्रँडेड आपण जातो तिकडे आपल्याला खायला भरपूर छान वाटतं. पण कधी कधी त्या चिकनचं ते फ्रीज मध्ये ठेवलेलं असतं चिकन, तेवढं ताजं नसतं. तर त्यापेक्षा हे भरपूर सोपं आहे. फक्त तुमच्या घरात काय नसेल, समजा कोणाच्या घरी विनेगर नसतं आणि पेरी पेरी मसाला नसेल, बाकी सर्व साहित्य असतं. आता ते आपल्याला व्यवस्थित सर्व बघा. पहिले टाकल्या मी त्याला हलवलेलं नाहीये. ओके, ते जरा हीट वरती हे होते. गॅस मी स्लो केलेला इकडे. आता थोडासा झारा लावून आपण त्याला सेपरेट झालेलं आहे. आणि इकडे थोडं कलर पण चेंज होणार. आणि हे लेग पीस भाग असल्यामुळे ब्रेस्ट पीस पेक्षा ते लवकर शिजणार. ओके, इकडे बघा ह्याचं सध्या कलर बघा तुम्ही कसं आहे, आणि झाल्यावरती कलर कसं होईल ना ते पण तुम्हाला दाखवतो. आता बघा व्हाईटिश कलर आहे, कारण ते अजून त्याला व्यवस्थित फ्राय व्हायचं आहे. 8-5 मिनटं ते व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणजे फ्राय झाला पाहिजे व्यवस्थित खाण्यापुरतं. आणि ह्याच्यात काहीच ट्रिक नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. एक चिकन पॉपकॉर्न हे मी मोठे साईज घेतली कारण मला ते बारके आवडत नाही, तर जरा म्हणून मी मोठे साईज घेतले. तुम्ही हवे तर तुम्ही छोटे साईजसुद्धा घेऊ शकता. आणि ही सोपी साधी रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगा. अजून भरपूर काही आहे, म्हणून बघा लास्टला काय वापरायचं राहिलं. आणि हे बघा, हे मी आता करणार नाही कारण मला सध्यापुरती एवढं बास झालं. आणि आज भाई ताई का मम्मी कोणच खाणार नाही आहे, म्हणून मी हे माझ्यापुरती एवढं तळून घेतलं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे फ्रीजमधून काढून उद्यासुद्धा तळू शकता. फक्त तुमच्याकडे मैदा आणि मीठचा हा घोर पाहिजे आणि आपल्याला थंड पाणी पाहिजे. हे बघा, म्हणजे पहिले टाकले त्याचा कलर बघा कसं रेड झालं आहे. आपल्याला चांगल्या प्रकारे हे आता फ्राय करून घ्यायचं. इकडे बघा आपलं चिकन एकदम व्यवस्थित फ्राय झालं आहे. तेल सर्व काढून घेऊया आपण. बघा जसं आपण चांगल्या ब्रँडच्या इकडे डब्यात देतात ते सेम कॉन्सेप्ट आहे. ते बघा एकदम कुरकुरीत. ह्याच्यात लगेच ह्याच्यामध्ये झाऱ्यामध्ये माहिती पडतं की ते कुरकुरीत आहे. तेल आपलं काढलेलं आहे. फक्त आपण काय केलंय, घरगुती असल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचा कलर वापरलेला नाही. ठीक आहे, हे जे आहे ते नॅचरल कलर मध्ये आलेलं आहे आपल्या पेरी पेरी मसाल्याच्याच. नाहीतर ते बाहेर असतं ते कसं कलर टाकतात. आणि बघा तुम्ही असतात का मी असतं, इकडे गॅस
नंतरच बंद केलाय मी. तुम्हाला पण एवढा बास होईल की नाही? एवढी प्लेट एक सफिशियंट आहे. कोणी पण आला तर इथे बघा, एक दोन प्लेट अशी व्यवस्थित होऊ शकतात. आता बाहेर कितीला मिळतं काय मिळतं मला माहित नाही. माझं तर एक साधारण इकडे खर्च झालंय आणि बनवायला मेहनत एवढी काय नाही. आता हे जे पेरी पेरी मसाला आहे ते घ्यायचं आपण असं चिमटीभर. ओके. आणि हे आपण त्याच्यावरती असं त्याच्यावर सोडायचा, बुरबुरवायचं आणि परत जरा मी टर्न करतो ते. गरम असेल. गरम आहे ते, पण ते करू शकतो. थोडासा टर्न करायचं, लगेच खाऊ शकत नाही एवढा गरम आहे ते. ओके. हा पेरी पेरी मसाला म्हणूनच मी ठेवला होता की तो त्याच्यावरतून जरा स्प्रिंकल करायचा, सीझन करायचा. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही चिली फ्लेक्स घेऊ शकता. पण चिली फ्लेक्स कशाला? हे आपल्या काय करणार चिली फ्लेक्स टाकून. तर इकडे आपली ही रेसिपी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली बघा. आता मी तुम्हाला थोडंसं थंड होते आणि मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर इथे बघा, आज फक्त मीच खाणार आहे आणि तुम्ही खाणार आहे माझ्यासोबत बस. बाकी तर आज डिस्टर्ब करायला कोणी नाही. आणि बोनलेस असल्यामुळे कोणताही कोड कधीही उचला तुम्ही. टेस्ट करून दाखवू का तुम्हाला? कुरकुरीत झालं, कुरकुरीत पॉपकॉर्न सारखा. एकदम छान आणि एकदम मस्त. तुम्ही पण घरी बनवा आणि मस्त पेरी पेरी पॉपकॉर्न खावा. असं वाटतं पॉपकॉर्नच आवला ना? होय, कुरकुरीत आवाज येतोय. वा, बनवलं कोणी? एकदम सुंदर आहे. सर्वांना नमस्ते. नमस्ते. बघा, विक्रोलीचं घर तर कधी बदलापूरचं घर. आजची डेट पण सांगतो. जस्ट आत्ताच मी बदलापूरच्या घरी आलो. 29 जून आजची डेट आहे. मी तुम्हाला काहीतरी एक इन्फॉर्मेशन देतोय. ती न्यूज कालच आणि परवाच पब्लिश झालेली आहे सर्व वेबसाईट्सवरती. ही अशी न्यूज आहे की आपण सर्व मोबाईल युजर्स आहे आणि सर्वात जास्त चालणारे बघा, माझ्याकडे पण जिओ कार्ड आहे, काजलकडे पण जिओ कार्ड आहे. तर कोण एअरटेल वापरतं? माझ्याकडे जिओ आणि एअरटेल दोन्ही आहे. तर आमची आई आहे त्यांच्याकडे एअरटेल आहे. ठीक आहे. तर न्यूज अशी आहे, आपण काय वाढवत नाही बसायची. न्यूज अशी आहे की 3 जुलै नंतर आता 29 जून म्हणजे आता मोजके 3-4 दिवसानंतर 3 जुलैपासून टॅरिफ प्लॅन 20% वाढतात आहेत. एक उदाहरण देतो तुम्हाला. काजलचा रिचार्ज मी नेहमी 3 महिन्याचा करायचो. 1.5 GB 2 GB पर डे काहीतरी कॉन्सेप्ट होता. कॉलिंग अनलिमिटेड होतं. काजलचा रिचार्ज मी करायचो 666. आई ऐकलं? काजलचा मी 3 महिन्याचा रिचार्ज करायचो 666. तो मी काजलचा आत्ता रिचार्ज केला तर तेवढंच. पण हाच जर रिचार्ज 3 जुलैच्या नंतर कधी पण केला तर त्याचे वाढणार आहे 666. मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो किती वाढणार आहे. ते होणार आहे 799 म्हणजे 800 होणार. म्हणजे 750 इकडे पकडा, 800 म्हणजे 150 रुपये इकडेच वाढले. 150 ने 130 140 ह्याच्यात वाढले. प्रत्येक गोष्ट 20 म्हणजे पर्सेंटेज त्यांनी हाईक केलं. त्याचा चार्ट पण मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. तर मी काय केलं, नेमकं काय झालं होतं, काजलचा रिचार्ज संपला होता. हे मला नोटिफिकेशन्स येतात कारण मी सर्व हँडल करतो सर्व ट्रान्झॅक्शन. तर मी बघितलं काजलची डेट कालच म्हणजे 28, आजची 29 जून तिची लास्ट होती 29 जून. तर मी सर्च केलं आणि तुम्ही जसं इंटरनेटवर असता तसं मी पण असतो. पण इंटरनेटचा फायदा चांगल्या प्रकारे कसं करतं हे माणसांवरती असतं. तर कोण आलतू फालतू व्हिडिओ बघतात आहेत का कोण नॉलेजेबल व्हिडिओ बघतात आहेत. तर मी सर्च करत होतो. मला पण ही माहिती आपल्या शॉर्ट्स, यूट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्रामच्या रील्समधून माहिती पडली की टॅरिफ प्लॅन 20%नी म्हणजे टॅरिफ प्लॅन भरपूर वाढतात आहे येणाऱ्या 3 जुलैपासून. जर तुमच्याकडे पण जिओ सिम असतील तर तुम्ही आता रिचार्ज केला, मग तुम्ही म्हणाल की आमचा रिचार्ज ऑलरेडी आहे थोडा अजून 10-15 दिवसासाठी. तुम्ही आता रिचार्ज केला तर तो कॅरी फॉरवर्ड होतो म्हणजे त्याच्यानंतर तो अप्लाय होईल. आता तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो की आम्ही काय केलं, त्याचा पण स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. 2:30 वाजता रात्रीच्या कितीचा केला, 2999 रुपयाचा. आई ऐका, ही प्राइस 1 रुपया टाकले की 3000 रुपयाचा मी माझा रिचार्ज केला आहे आणि सेम रिचार्ज मी काजलचा पण केला आहे. ओके, म्हणजे 3000चा माझा, 3000चा काजलचा, टोटल 6000चा. ह्याचा फायदा काय असतो 299चा, आपल्याला 365 डेज म्हणजे वर्षाचा प्लॅन आहे. म्हणजे आता आमच्या दोघांचा प्लॅन डिॲक्टिव्ह होणार पुढच्या वर्षी जूनच्या एंडिंगला, बरोबर. तर डेलीचे आमच्याकडे 2.5 GB डेटा आहे डेलीचा. माझ्याकडे 2.5, तिच्याकडे 2.5. अनलिमिटेड कॉलिंग आहे आणि पर डे 100 SMS. म्हणजे हे सांगतो आता अमाऊंट आहे का, हे मी लकीली ते रील्स बघत होतो आणि काजलचं पण त्याच वेळी संपलं आणि माझा पण आता म्हणजे माझा पण काजल उद्या संपतो. हां, हिच्यानंतर माझा 1 दिवसानंतर संपतोय.
तर बघितला मी लकीली आणि तो टॅरिफ प्लॅन बघितला, जो आता मी तुला किती काजल बोलली एवढे कशाला खर्च करायचे ना, 3,000 भरपूर मोठी अमाऊंट असेल मला रिचार्जसाठी. हे माहिती नव्हतं याच्या पाठचं रिझन, मी त्याला बोलली तेच 3,000 मध्ये मी शॉपिंग केली. हा ठीक आहे. आता त्यांनी रिझन सांगितलं तेव्हा मला ते पटलं आणि की 1 वर्षाचा आहे रिचार्ज. समजा आता आपण नेग्लेक्ट केलं असतं, आता मी नाही केलं असतं आज दिवशी, आणि समजा अजून 3-4 दिवस आमच्या गडबडीत गेले असते किंवा आम्ही कुठे फिरायला गेलो आणि लक्षात आलं असतं 3 जुलैला जर लक्षात आलं असतं ना मला, तर हे 3,000 रुपये आपले 3,600 होतात. म्हणजे 600 रुपये मला जास्त पे करायला लागले असते, 600 रुपये काजलला. 1200. तर आता मी वर्षाचा रिचार्ज करून माझे 600 आणि काजलचे 600 म्हणजे 1200 रुपये मी वाचवलेले आहेत. तर तुमच्याकडे मी चार्ट समोर ठेवतो स्क्रीनवरती, तुम्ही त्याच्यावरती बघा की तुम्ही कोणताही प्लॅन जिओचा आहे तर ते तुम्ही बघून तुम्ही रिचार्ज करू शकता. पण 3 जुलैच्या आत म्हणजे 2 जुलैपर्यंतच करा. 3 जुलैला हे नवीन टॅरिफ प्लॅन लागणार आहे. एक मी सेव्हिंग केली म्हणून तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. एक साधारण लोक 666च करतात, 3 महिन्याचाच करतात मॅक्स, कोण वर्षाचं करायला जात नाही. तो 666चा आता केला तर 666 आणि 3 जुलैच्या नंतर केला तर 800 रुपये 799चा म्हणजे त्याच्यात 150 रुपये वाढले आणि आमच्या 600 रुपये वाढतात इयरली, ते आम्ही वाचवले. तर तुमच्या घरी म्हणजे फॅमिलीमध्ये बरेच जण असतात ज्यांच्याकडे मोबाईल आहे आणि जिओचा कार्ड आहे, तर तुम्ही सगळ्यांचाच 1 वर्षाचा करून पण बरं आहे, म्हणजे टेन्शन नाही पुढे. अनलिमिटेड कॉलिंग वगैरे 1 वर्षासाठी. त्यानंतर तुमचे रिचार्ज वाढणार. आणि तुम्ही हे विचार सोडून द्या की ह्याच्यातले प्राइस कमी होणार, काही प्राइस कमी होणार नाही, हे असे वाढतच जाणार आहे. तर तुम्हाला सेव्हिंग करायची असेल तर आता रिचार्ज करा बस. म्हणजे आणि हे न्यूज गुगलवर सर्च करा, ऑफिशियल न्यूज आहे की प्राइस हाईक ऑफिशियली डिक्लेअर्ड केले आहेत. ओके, बाय बाय. बाय बाय.